नमस्कार मित्रांनो, मी आश्वी आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलवर। आणि आज आपण करणार आहोत पालेभाजी। आणि जर तुम्हाला ही भाजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। मी आज तुम्हाला लाल मटाची भाजी कशी करायची ते सांगणार आहे। मी कशी करते ती बघा। लाल मटाची भाजी ना अशी कोवळी बघून आणायची। आता उन्हाळ्यात खरं जास्त आपल्याला कोवळी भाजी मिळत नाही, तरी पण आपण शोधून आणायचं। म्हणजे हे देठ असतात ते असे बघा हे जून वाटतात, पण जेवढे कोवळे आहेत ना तिथे आपण हे तोडायचे ना, असं हे करून घ्यायचं। हे अशा प्रकारे आपण ही भाजी साफ करायची। जिथे देठ मोडतात ना तिथेच असे मोडून घ्यायचे नाही बघा। आणि हे बघायचं, समजा किडकं पान असेल वरती तर ते काढून टाकायचं। तुम्हाला दाखवते हां। समजा काय काय ठिकाणी आता इथे आलं नाही, पण काय काय ठिकाणी किडकं पान असतं, म्हणजे ज्या ठिकाणी देठ मोडतात ना तिथेच मोडायचं, नाही तर मग त्या भाजीला चव लागत नाही चांगली। आता उन्हाळ्यात आपल्याला कोवळी भाजी सहसा मिळत नाही, पावसात मिळते, तर आपण त्यातल्या त्यात बघून भाजी घेऊन यायची। ही पानं सगळी चांगली आहेत ना हे बघून घ्यायचं आणि मगच आपण ती भाजी घ्यायची आहे बघा। असं अशा प्रकारे ही चांगली 4-5 वेळा चांगली स्वच्छ पाण्यात खळबळून चांगली धुवून घ्यायची। कारण आता ह्या कोरोनाच्या ह्या महामारीमध्ये आपण प्रत्येक भाजी आपण स्वच्छ 4-5 वेळा धुवून घ्यायची आहे। ते बघा मी सगळी प्रत्येक याचा रोप आहे ते चांगलं निरखून बघते, कारण समजा एखादं म्हणजे किडलेलं असेल, तुम्हाला दाखवते हां। तर ते आपण पान ते काढून टाकायचं समजा भरपूर। हे बघा असं, म्हणजे हे नाही किडकं नाही, हे पण ह्याला दिसतंय बघा, हे असं ह्याच्यात अळी असू शकतात, त्यामुळे ही पानं अशी पण काढून टाकायची आणि बाकीची चांगली पानं आपण असेल ती घ्यायची। ह्या पद्धतीने भाजी सगळी आपण ही साफ करून घ्यायची आहे। ह्या लाल माठाच्या भाजीमध्ये आपल्याला व्हिटॅमिन सी मिळतं, तसं फायबरसुद्धा जास्त असतं। त्यामुळे आपण आठवड्यातनं एकदा तरी ही भाजी खायला पाहिजे। मिळत असली तर, नाहीतर कुठून खाणार म्हणा, पण ते आपण शोधून आणली पाहिजे। सकाळच्या वेळेला बाजारात जाऊन जेव्हा मिळते तेव्हा। पावसाच्या दिवसात आपल्याला भरपूर पालेभाज्या मिळतात। आता उन्हाळ्यात आपल्याला भाज्या मिळताना थोडासा म्हणजे त्रासच होतो शोधायला, तर ह्या आपल्या फायबर जायला पाहिजे आपल्या शरीरामध्ये। त्याशिवाय व्हिटॅमिन सी आहे, ई आहे या भाजीमध्ये, त्यामुळे अवश्य आपण आठवड्यातनं एकदा तर ही पालेभाजी आपण खाल्ली पाहिजे बघा। अशा प्रकारे आपण ही भाजी सगळी साफ करून घ्यायची आहे आणि नंतर 4 ते 5 वेळा चांगली खळबळून चांगली धुवून काढायची आहे। म्हणजे वरती समजा घाण असेल, माती असेल तर ते निघून जातील बघा। अशा पद्धतीने जिथपर्यंत देठ मोडतात, सहज इजी मोडतात, तिथपर्यंत आपण हे देठ भाजीचे देठ आपण घ्यायचे आहेत। नाही तर नुसती पानं घेतली तर काय होणार, भाजी आपली जे त्या चवीला होत नाही। देठ वगैरे असले की भाजी आपली चांगली चवीला चांगली होते। म्हणून असे देठ जेवढे कोवळे आहेत देठ तेवढे आपण घ्यायचे आहेत। आता नंतर तुम्हाला मी धुताना कशी धुवायची ते तुम्हाला दाखवते। आताच्या दिवसामध्ये ना, इथं पावसाळा सुरू होण्याच्या आधीच काय करतात, गावाला वगैरे गायचे वाफे करतात, गादीची वाफे तयार ह्या भाजीची, आणि त्याच्यावर भाजी पेरतात आणि मग ती भाजी रुजून येते। एकदम छोटी भाजी असते, म्हणजे की ती 1 इंच एवढी झाली, त्याला म्हणजे 6-7 पानं फुटली त्या भाजीला की ती भाजी काढतात आणि मग ती स्वच्छ धुवून त्याची पातळ भाजी करतात। समजलं ना, त्याला रोवाची भाजी असे म्हणतात। पण आता इथे मिळताना कठीण आहे, पण गावाला वगैरे ती आता ह्या दिवसामध्ये गावात ना ती भाजी विकायला येते वाट्यावरती अशी, एकदम छोटी 6 किंवा 7 पानं फुटली छोटी 1 इंच त्याची 1-1.5 इंच त्याची उंची असेल अशी भाजी आपल्या गावाला मिळते। इथे मिळाली तर बघूया तुम्हाला दाखवेन। ती छान, त्याची आमटी छान होते, पातळ भाजी, त्याला रोवाची भाजी असे म्हणतात। त्याच्यामध्ये कडधान्य घालायचं, वाटप घालायचं आणि ती भाजी करायची, ती चवीला चांगली लागते। मग तिचीच ही रोपं मोठी झाली की तिचा हा लाल माठ होतो। हे बघा अशा पसरट भांड्यामध्ये घेऊन चांगलं आपण हे भाजी चांगली हलवून चांगली स्वच्छ धुवायची आहे। म्हणजे पाणी स्वच्छ हे दिसते तुम्हाला, गढूळ पाणी, ही माती आहे सगळी बघा हे। तर ही चांगलं गढूळ पाणी आहे, स्वच्छ येईपर्यंत गढूळ पाणी निघून जाऊन तोपर्यंत आपण धुवायची आहे। तुम्हाला मी सांगितलं की ह्या भाजीमध्ये फायबर जास्त असतं, म्हणजे आपण नॉनव्हेज खातो ना त्या दुसऱ्या दिवशी हमखास आपण पालेभाजी करायची। म्हणजे काय होतं, आपल्याला आपण नॉनव्हेज आपण खातो ते आपलं पचून जातं चांगल्या प्रकारे, पोटाला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही। तर ही भाजी
तुम्ही तुम्हाला सांगितलं मग अशी फायबर जास्त असल्यामुळे ती आपण खायची आहेत. अगदी शोधून कुठे मिळेल तर आणून, आता ही कशी मी आज आणली आहे त्यामुळे मी आजच करणार आहे. पण तुम्हाला जर तशी मिळाली तर कधी समजा आणून ठेवला तर नंतर करून खाल्ली तरीसुद्धा चालते. चांगलं ह्याच्यातलं धुतल्यानंतर ना 5-6 वेळा धुतल्यानंतर ह्याच्यातलं पाणी सगळं निथळून गेलं की आपण ही भाजी चिरायची. म्हणजे एकदम सडसडीत भाजी होते, छान भाजी होते. ह्याच्यात मिरची टाकून, मिरची, कांदा आणि चवीला थोडंसं खोबरं असं घालून आपण ही भाजी करायची आहे. तुम्ही आता ही धुवून ठेवणार आहे तासभर. चांगलं निथळत पाणी, सगळं पाणी गेलं किंवा आपण ही भाजी चिरायची आहे. बघा मी आता 4 वेळा धुतलेली आहे स्वच्छ भाजी. ते बघ फक्त हे पाणी स्वच्छ येतं आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे आता ही भाजी आपण काय करायची आहे, मी ह्या चाळणीमध्ये निथळत ठेवणार आहे. हे सगळं पाणी त्यातलं निथळून जाईल. आणि भाजी कधी पण ना आधी धुवायची आणि मग चिरायची. चिरल्यानंतर धुवायची नाही, मग त्यातले सगळी जीवनसत्व निघून जातात. म्हणून भाजी कधीही आपण लक्षात ठेवायचं आधी धुवायची आहे. इवन शेवग्याच्या आपण पानांची जी भाजी करतो तीसुद्धा आधी धुवून घ्यायची आहे, चाळणीत निथळत ठेवायची आहे आणि नंतर मग चिरून त्याची भाजी करायची. त्याची पण भाजी तुम्हाला मी दाखवणार आहे. शेवग्याच्या पानांची भाजी आपण कशी करायची ते खूप चांगली असते भाजी. तीसुद्धा खूपच म्हणजे आपल्याला आपल्या पोटाच्या बाबतीत तक्रारी ज्या का आहेत त्या भाजी खाल्ल्याने निघून जातात. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं आणि आपलं पोट साफ होण्यासाठी ती भाजी खूप, शेवग्याच्या पानाची भाजी खूप चांगली असते. ती पण मला ती भाजी मिळाली की तुम्हाला दाखवेन कशी करायची ती. तर अशा प्रकारे मी 15-20 मिनटं भाजी मी ही अशी निथळत ठेवणार आहे. बघा सगळं जे पाणी असेल भाजीमध्ये ते निघून येईल. दिसतंय ना हे असं. तर मी निथळत ठेवते भाजी. आता बघा भाजी धुवून आपण ठेवलेली ना, आता 15-20 मिनटं झालेली आहेत. सगळं भाजीतलं पाणी निघून गेलं आहे बघा. आता ही भाजी मी चिरते. तर ही भाजी आणि भाजीसाठी 3 कांदे कापून बारीक हे बघा चिरून घेणार आहे. आणि ह्या 5 मिरच्या ह्या धुवून घेतल्या आहेत आणि हे कांदे नंतर चिरून घेते. पहिल्यांदा भाजी कशी चिरायची दाखवते. मी विळीवर चिरणार आहे भाजी. तर काय लोक चॉपर बोर्डवरती सुरीने चिरतात, पण आम्ही पूर्वीपासून अशी बघा असं जवळ करून घ्यायची आणि ही भाजी एकदम बारीक चिरायची. म्हणजे ती छान लागते खायला, छान लागते. मोठी असते आपल्याला, आम्हाला सवय आहे ना मोठी भाजी खायची, त्यामुळे अशी बारीक चिरून घ्यायची ही या पद्धतीने. ज्यांना सवय नाही ती सुरीने चिरून पण चांगली, पण बारीक चिरता येत नाही सुरीने. हे बघा ह्या पद्धतीने बारीक चिरून घ्यायची. ती भाजी आपल्याला खातेवेळी छान लागते. मोठी चिरली तर आपल्याला ती सवय नाही. आमच्या कोकणातल्या लोकांना एकदम बारीक चिरलेली भाजी चांगली आवडते. तर अशा प्रकारे मी ही सगळी भाजी ह्या पद्धतीने बारीक चिरून घेते, कांदे चिरून घेते आणि नंतर कशी शिजवायची ते दाखवते. मी आता ही शिजवणार लोखंडी कढईत शिजवणार आहे माझ्या. आणि अशा पालेभाज्या लोखंडी कढईत आपण शिजवल्या हे भिडाच्या कढईमध्ये तर त्याची आणखीन चव येते. हे बघा अशी बारीक चिरून घ्यायची भाजी. ते बघ हे सगळ्या भाज्या, कुठची मेथीची भाजी केली किंवा आपण आणखीन दुसरी तुम्ही चवळीची भाजी करतो, पालकची भाजी करतो, अशी बारीक चिरलेली असली की त्याची चव चांगली लागते. तर मी अशा प्रकारे ही सगळी भाजी चिरून घेते आणि कांदे मिरच्या पण चिरून घेते आणि मग तुम्हाला ची फोडणी कशी करायची दाखवते. मी आता ह्या भिडाच्या कढईमध्ये भाजी करणार आहे. ते जे भिडाच्या कढई म्हणजे भाज्या पालेभाज्या आहेत ना त्या ह्या भिडाच्या कढईतच करायच्या की त्याच्यातले जे घटक आहेत ते आपल्या भाजीमध्ये येतात आणि भाजी पण चविष्ट लागते. तर मी आता कढई गरम करत ठेवली आहे. चांगली गरम झाली की आपण काय करायचं आहे, त्याच्यामध्ये पालेभाजी म्हटली की थोडीशी लसूण घालायची. कढई आपण मोठ्या गॅसवरती गरम करत ठेवली आहे. मी आता याच्यामध्ये 2-3 चमचे तेल टाकते. बघा तेल चांगलं गरम झालं ना की बघा ह्या लसीच्या 7-8 पाकळ्या मी ठेचून घेतल्या आहेत. ही लसूण घालणार आहे. ह्या इथे मग अशी दाखवल्याप्रमाणे 4 मिरच्या मोठे तुकडे केलेत कारण आपल्याला काढून टाकायला मिळतील, नाही तर मग तिखट लागतात ना खूप म्हणून. आणि हे 3 कांदे मग असे दाखवले ते मी बारीक चिरून घेतले आहेत. आता तेल तापलं ना की त्याच्यामध्ये मी लसूण घालणार आहे पहिल्यांदा.
जाऊ दे 2-3 मिनिटांनी तेल तापेल चांगलं की मग आपली भाजी पटकन ती कढईमध्ये घातली की म्हणजे आवळायला लागते, म्हणजे जवळ येते ती. बघा ह्या लस्सीच्या 7-8 पाकड्या बारीक घेतल्या ठेचून त्या घालते. चांगल्या आपण परतून घ्या तेलात त्या की त्याचा स्वाद तेलात, ह्या लसणीचा स्वाद तेलात उतरेल. नंतर ह्या मिरच्या घालते. आणि आपण 2-3 कांदे चिरून घेतले कांदे. जरा 1 मिनिटभरच परतून घ्यायचं आहे आणि लगेच त्याच्यामध्ये भाजी घालायची आहे, कारण भाजीवर कांदा मग शिजतो ना म्हणून. लसूण आपण तेलात घातल्यामुळे लसणीचा एक चांगला वेगळा सुवास येतो आहे, त्यामुळे आपल्याला म्हणजे भाजी पण चांगली होते. सगळ्या पालेभाज्या मेथीमध्येच आपण लसूण घालायची आहे. मी तुम्हाला मेथीची पण पालेभाजी कशी करायची ना त्याची रेसिपी दाखवणार आहे. बारीक सारी गोष्टी येतात, त्या सगळीजणं करतात भाजी, पण मेथीचं अशी आम्ही त्या पद्धतीने केली की नाही तसं अजिबात त्याला म्हणजे कडवट लागत नाही मेथीची भाजी. तर ही मी भाजी लाल भाजी चिरून घेतली होती ना, हा कांदा एवढा जास्त भाजणार नाही आहे, कारण तो आपल्याला भाजी शिजताना तो शिजणार आहे. तर हे बघा आता कढई लहान होते, भाजी थोडी जास्त आहे, पण तुम्हाला मी दाखवते कशी आता ती आपण आळवायची ती. गॅस जरा कमी करायचा थोडासा, मीडियम. आणि आता ही भाजी अलगद आपण ती परतून घ्यायची. तर ती मग काय होते म्हणजे शिजली ना की आळते, म्हणजे कमी होते, जवळ येते. हे शिजली नसल्यामुळे आपल्याला कढई भर दिसते ती. ही भाजी जरा खालून वरपर्यंत चांगली परतली आहे. कांदा वरती आला आहे आणि भाजी खाली गेली आहे. तर काय करणार माहिती आहे, ह्याच्यावर थोडं मीठ टाकणार आहे चवीप्रमाणे. हे बघा भाजी आहे जास्त म्हणून थोडं, आणि मीठ टाकून करायचं माहिती आहे, थोडंसं 1 मिनिटभर झाकण लावून ठेवायचं असं की भाजी ती काय होते आपोआप म्हणजे आळली जाते. गॅस एवढाच ठेवायचा आहे. भाजी आपण बघूया आता. हे बघा आता ती आळली आहे चांगली. बघा मग अशी अगदी कढईच्या वर चांगली भरून आलेली होती. अशी आता हळूहळू अलगद परतून घ्यायची, नाही तर खाली पडेल म्हणून. अजून एक आळणार आहे, म्हणजे पालेभाजी मग अशी धुतलेली असल्यामुळे ती आपल्याला भरपूर अशी दिसली. आणि आता झाकण नाही ठेवायचं आहे. आता काय करायचं माहिती आहे, गॅस परत मोठा करायचा आहे चांगला. आणि ती भाजी ही पालेभाजी शिजायला वेळ लागत नाही, लगेच शिजणार आहे. पण ह्यातलं पाणी सगळं म्हणजे जायला पाहिजे, कमी व्हायला पाहिजे. बघा पाणी कसं सुटलं आहे ते बघा. हे असं हे सगळं पाणी काय होणार आहे, आता शिजताना भाजी ते सुकून जाणार आहे. ही पालेभाजी करायला जास्तीत जास्त 7-8 मिनटात लागेल, जास्त वेळ लागत नाही. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं नाही, झाकण ठेवलं तर आणखीन पाणी सुटेल, म्हणून झाकण नाही ठेवायचं आहे. चांगली अशी परतत राहायची आपण 1-2 मिनटं की ती शिजेल. बघा कांद्याला पण लाल रंग आला, ठीक आहे नाही, मग हिला म्हणून ह्याला लालमाठ म्हणतात. ह्याच्यामध्ये चांगले जीवनसत्व फायबर जास्त असतं. ही भाजी आपल्या शरीराला चांगली असते. आता मीठ आपलं लागलं की नाही म्हणजे हे पाणी हे हातावर घेऊन बघायचं मीठ लागलं की नाही. हवं असेल थोडंसं नंतर घालता येतं. मग आपल्याला मीठ नको आहे, बरोबर झालं आहे मीठ. आता अशीच मी ढवळले ही आणखीन 2-3 मिनटं मी अशी झाकण न ठेवता उघडं ठेवूनच शिजवणार आहे. शिजू द्या 2-3 मिनटं. आता 2-3 मिनटं झाली आहेत. हे बघा पाणी सुटलेलं, सगळं पाणी आपलं निघून गेलेलं आहे, दिसतंय ना. मी गॅस मोठा ठेवला होता आणि भाजी पण शिजली आहे. आता भाजी शिजली का वेगळं काय बघण्याची गरजच नाही, कारण हे सगळं पाणी आटलेलं आहे. कांदा पण आपला दिसतो बघा मऊ झालेला, हो की नाही. म्हणजे आपली भाजी आता तयार आहे. आता काय करायचं, आपण याच्यावर थोडंसं चवीसाठी आपण खोबरं घालणार आहोत.
चांगलं हे परतून घ्यायचं की आपली भाजी ही पालेभाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. ह्या भाजीवर ना आणखीन जर आपण कडेने खोबरेल तेल सोडलं तर त्याला आणखीन एक वेगळी चव येते. याला सगळ्या पालेभाज्यांना खोबरेल तेल आहे ना तेच कडेने सोडायचं की त्याला वेगळी एक चव येते. आणखीन भाज्या आणखीन चवदार लागतात. तर अशा प्रकारे आपली ही लाल माठाची भाजी तयार झाली आहे बघा. अजिबात ह्या कढईमध्ये जरासुद्धा लागलेलं नाही वगैरे दिसते तुम्हाला. अशा प्रकारे आपली ही लाल माठाची भाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. आता आपण जास्त शिजवायची नाही, त्यातले पोषक घटक आणखीन नाही शेवटी म्हणून आता मी गॅस बंद करते